विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलंय। शेतकरी कर्जमाफीवरून विरोधक आक्रमक झालेले आहेत। शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही, सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली असा आरोपही विरोधकांनी केलाय। दरम्यान गिरे तो भी टांग ऊपर म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे। त्यांना तोंड दाखवायला जागा उरलेली नाही। गिरा तो भी टांग ऊपर थी अशा पद्धतीनं विरोधकांचं चाललेलं आहे। विरोधकांच्या सोबत जनता नाही, जनतेने महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना जमीन दाखवलेली आहे आणि आम्ही निवडणुका जिंकल्यानंतर कर्जमाफी केली आहे, निवडणुका जिंकण्याकरता नाही। त्यामुळे जनतेचा आमच्यावर विश्वास आहे। त्यांनी कितीही त्या ठिकाणी अशा पद्धतीनं आंदोलन केलं तरी जनता त्यांच्यासोबत नाही।